पुणे सहकार नगर क्षेत्रीय कार्यालय सहायक आयुक्त सुरेखा भणगे मैडम, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक विक्रम काथोड़े साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार प्रभाग 40 कात्रजगाव या ठिकाणी चर्च ऑफ गॉड आसेज वाव जगभरात 200 शाखा असलेल्या या स्वयंसेवी संस्थेच्या वतीने जागतिक स्वच्छता अभियान व स्वच्छ भारत अभियान 2023 च्या अनुषंगाने कात्रज पुणे सातारा रोड जवळील टेकडीवर स्वच्छता करून घेण्यात आली. सदरच्या अभियानामध्ये 60 ते 70 स्वयंसेवक सहभागी झाले होते. त्यांनी अडीगळीच्या ठिकाणी पडलेला सुमारे 2 टन सुका कचरा गोळा केला. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य कोठीकडून सर्वतोपरी मदत, साहित्य, अवजारे इत्यादी स्वच्छता अभियानासाठी पुरवण्यात आले. या प्रसंगी धनकवडी सहकार नगर प्रभाग 40 येथील आरोग्य निरीक्षक प्रमोद ढसा तसेच कात्रजगाव येथील मोकादम प्रवीण पाटोळे, सफाई सेवक नयन कसबे, विठ्ठल साठे, ड्रायव्हर सावंत नवले इत्यादी उपस्थित होते. रविवार सुट्टी असून सुद्धा कात्रज रॅम्प येथील गाड्या पुरवणारे श्री सातकर यांचे विशेष सहकार्य लाभले. नमस्ते, मी पुणे महानगरपालिका धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालय प्रभाग 40 कात्रजगाव आरोग्य कोठीचा आरोग्य निरीक्षक आहे. गेले 5 वर्ष मी या ठिकाणी कार्यरत आहे. स्वच्छ भारत अभियान 2023 अंतर्गत बरेचसे स्वच्छता अभियान राबवण्यात येतात. आज या ठिकाणी ऍसेज वॉव ही संस्था रविवार असून सुद्धा आणि पाऊस असून सुद्धा या पावसामध्ये ऍसेज वॉवनी स्वच्छता अभियान राबवण्याचा एक संकल्प राखलेला आहे. विश्व पर्यावरण दिवस या विश्व पर्यावरण सफाई हे त्यांचं म्हणजे ब्रीद वाक्य आहे आणि ते आज आपल्या या ठिकाणी कात्रज भागात किनारा हॉटेलच्या समोरचा परिसर, आपल्या नाला व कात्रज नवीन वसाहतच्या मागील नाला तसेच गुगळे प्लॉटचा परिसर वगैरे त्यांनी स्वच्छ करायचं म्हणजे मनावर घेतलं आहे. आपण त्यांना ते पॉईंट दाखवलेले आहेत. आज या ठिकाणी जवळजवळ 50 ते 70 लोक स्वयंसेवी स्टुडंट आज या ठिकाणी हजर आहेत आणि त्यांना आपण आपल्या कोटीवरून जे काही साहित्य लागतं, बकेट म्हणा, चिमटा म्हणा, बोध म्हणा, आपण त्यांना दिलेलं आहे आणि आपली गाडी त्यांच्या बरोबर असणार आहे आणि जे काय कचरा संकलित होईल त्याची तुम्हाला माहिती देण्यात येईल. आज या ठिकाणी जवळजवळ मी तर म्हणतो 1 टन कचरा गोळा होईल अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो एवढ्या लोकांकडून आणि त्यांना या कामासाठी मी माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. त्यावर माता को धन्यवाद देना चाहूंगा की आसेज वाव वर्ल्ड मिशन सोसायटी चर्च ऑफ गॉड वॉलंटियर वर्कर्स ग्रुप तो आज कात्रज एरिया में तो सातारा रोड पर क्लीन अप ड्राइव करने जा रहे हैं. अभी हम सब कुल मिलाकर लगभग 50 सदस्य हैं जो विश्वास करते हैं कि जब एक व्यक्ति बदलाव करेगा तो हम पूरे संसार को बदल सकते हैं. तो आसेज वाव का यही हमने निष्कर्ष निकाला कि अगर हम खुद करेंगे तो हम संसार को बदल सकते हैं. इसलिए भले आज तो संडे का दिन है, सुबह का समय है, लेकिन हम सब युवा सदस्य यहाँ एकत्रित हुए हैं ताकि हम पूरे नागरिकता में जागरूकता फैला सके और पूरा सतारा रोड में, पूरे माहौल में, पूरे पुणे में हम तो सफाई अभियान को शुरू कर सके. लोगों को क्या कहना चाहेंगे? यही कहना चाहूंगा अगर हम बदलेंगे तो सभी लोग बदलेंगे. तो शुरुआत हमसे होना चाहिए. एक में बदलने की शक्ति है. तो मैं आशा करता हूँ कि यदि हम बदलेंगे तो पूरा पुणे एक बहुत ही स्वच्छ और साफ और बहुत ही अच्छा जगह बनेगा. धन्यवाद.